चटणी बनवून तयार आहे। मस्त दिसते, छान अशी दाटसर झाली आहे। ही तुम्ही थोडी डायल्यूट करून पाणीपुरीसाठी वापरू शकता। ही अशी घट्ट आहे, ही भेळीसाठी परफेक्ट आहे किंवा चाटसाठी वरण स्प्रेड करण्यासाठी। नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चिंचेची चटणी कशी बनवायची ते बघतोय। सोपी प्रोसेस बघतोय, एकदम कुकर मध्ये होते एका शिट्टीत आणि जास्त झगझग नाही। तर सगळ्यात आधी 1 कप इथे मी चिंच घेतेय। यामध्ये 1 कप गूळ घालायचं। हवा तर तुम्ही खजूरही वापरू शकता। पाणी घालायचं आणि यामध्येच शिजतानाच 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, चाट मसाला पाव चमचा आणि सैंधव मीठ अर्धा चमचा। हे सगळे जिन्नस घालूनच घ्यायचे। परफेक्ट। कुकर घ्यायचा, बेसला पाणी, जाळी, डबा, मीडियम हीटवर 1 शिट्टी। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग 1 शिट्टी काढली मी मीडियम हीटवर। वाव, परफेक्ट। आता हा डबा बाहेर काढून घेऊयात। चिंच मस्त शिजली, गुळ हे व्यवस्थित मेल्ट झाला। आता मॅशर घ्यायचा आणि मॅशरने हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं। परफेक्टली असं मॅश झालं आणि तुम्ही बघू शकाल घट्ट असं झालंय ही चटणी। आता काही नाही, आता बाउल घ्यायचा, स्ट्रेनर घ्यायचा आणि फक्त हे गाळून घ्यायचे। चला तर मग हे छान स्ट्रेन करून झालेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल छान असा थिक दाटसर पल्प झाला। आता तुम्हाला हवं तर तुम्ही असं एवढंच ठेवू शकता, पण हा जो उरलेला पल्प आहे यामध्ये आणखी थोडासा पल्प आहे। सो पुन्हा थोडं पाणी घालायचं यामध्ये आणि पुन्हा एकदा मॅश करून घ्यायचं। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांड पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। चला तर मग आता हे पुन्हा एकदा स्ट्रेन करून घ्यायचं। चला तर मग चटणी बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकाल मस्त दिसते, छान अशी दाटसर झाली आहे। ही तुम्ही थोडी डायल्यूट करून पाणीपुरीसाठी वापरू शकता। ही अशी घट्ट आहे, ही भेळीसाठी परफेक्ट आहे किंवा चाटसाठी वरण स्प्रेड करण्यासाठी। आणि इथे ही चिंच पण उरली आहे, स्ट्रेन करून झालेली। आणि याच्यात खरंच आता काही उरलेलं नाही आहे, हे तुम्ही टाकून देऊ शकता। हा पोर्शन टाकून द्यायच्या ऐवजी तांब्याची भांडी असतात घरात, पितळेची भांडी असतात, ती स्वच्छ निघतात। म्हणजे इव्हन देवाची जी भांडी असतात देवारातली, ती तांब्याची भांडी पण या चिंचेने परफेक्ट निघतात, त्यामुळे काहीच वाया नाही जात। सो रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राइब जरूर करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीवर। तोवर मस्त रहा,
खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.